श्रील प्रभुपादांच्या चरणी नतमस्तक होऊया आणि त्यांचा आशीर्वाद घेऊया. नामनिष्ठ दास प्रभूजींना वंदन करूया आणि माझ्या प्रेरणा पूजा माताजी, मनीषा माताजी आणि अन्वया माताजी यांना वंदन करून आज आपण आपल्या वाचनाची सुरुवात करूया. इस्कॉन श्री श्री राधा गोविंद टेम्पल मंगळुरू यांच्या आत्मसाक्षात्काराचे विज्ञान या पुस्तकाच्या मराठीमधील वाचनामध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण नुकतंच प्रभुपाद या पुस्तकाचं वाचन संपवलेलं आहे आणि आपण सुरू करतोय प्रभुपादांचं आणखी एक पुस्तक ज्याचं नाव आहे आत्मसाक्षात्काराचं विज्ञान. उपोद्घात आपण इथून सुरुवात करूया वाचनाला. मी सुरुवात करते आणि कोणाला वाचायची इच्छा असल्यास तुम्ही सांगू शकता. हरे कृष्णा. श्रील प्रभुपाद की जय. मी ज्यांना भेटलो त्या सर्वात कृष्ण कृपा मूर्ती एसी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद हे एक अत्यंत असामान्य पुरुष आहेत. याचा अनुभव मला अगदी आरंभीच आला. त्याची व माझी पहिली भेट 1966 मध्ये न्यूयॉर्क शहरात झाली. माझ्या एका मित्राने मला लोअर मॅनहॅटन बाउरी या ठिकाणी एका वृद्ध भारतीय स्वामींचे व्याख्यान ऐकण्याकरिता आमंत्रित केले होते. ते ऐकण्याची मला अतिशय उत्सुकता होती, म्हणून मी तेथे गेलो आणि एका काळ्याकुट्ट जिन्याच्या पायऱ्यांवर चाचपडत चढू लागलो. जसा जसा मी वर चढू लागलो तसा तसा एखाद्या घंटीच्या आवाजासारखा तालबद्ध आवाज मोठा मोठा आणि अधिक स्पष्ट होत गेला. शेवटी मी 4थ्या मजल्यावर पोहोचलो व तेथील दार उघडले आणि ते तेथे राहत होते. त्यांच्यापासून सुमारे 50 फुटांच्या अंतरावर मी जिथे उभा होतो ती जागा म्हणजे लांबट अंधाऱ्या खोलीचे शेवटचे टोक होते. एका लहानशा उच्चासनावर स्वामीजी बसले होते. तेथल्या मिळमिळत्या प्रकाशात त्यांचा चेहरा व त्यांच्या अंगावरची भगवी वस्त्रे चकचकीत दिसत होती. ते बरेच पोक्त होते. माझ्या अंदाजाप्रमाणे ते 60च्या आसपास असावेत. ते आसन मांडी घालून ताठ व रुबाबदारपणे बसले होते. त्यांच्या मस्तकाचे मुंडन केलेले होते व ते तेजस्वी मुखमंडल आणि तांबूस व कठीण कडा असलेला त्यांचा चष्मा यामुळे आयुष्याचा बराच काळ ज्यांनी अध्ययनरत होण्यात व्यतीत केला आहे अशा मठवासी योगी पुरुषाप्रमाणे ते दिसत होते. त्यांचे डोळे मिटलेले होते आणि मृदंग वाजवीत ते एक साधी संस्कृत प्रार्थना मंद स्वरात म्हणत होते. अधूनमधून त्यांचा छोटासा श्रोतृ समाज त्यांना साथ देत होता. त्यातले काही जण झांजा वाजवीत होते. त्या झांजांचा ध्वनी मी ऐकलेल्या घंटीच्या आवाजासारखा होता. त्यामुळे मी आकृष्ट झालो आणि शांतपणे पाठीमागे बसून कीर्तनात सहभागी होण्याचा प्रयत्न करू लागलो. थोड्याच वेळाने स्वामीजींनी इंग्रजीतून व्याख्यान देण्यास सुरुवात केली. त्यांच्या पुढे असलेल्या एका थोरल्या संस्कृत ग्रंथातील विषयावर ते व्याख्यान देत होते. आवश्यकतेनुसार ते त्या ग्रंथातील अवतरण देत होते. बहुतेक वेळा ते स्मृतींमधून ग्रंथातले अवतरण देत होते. त्यांचा आवाज मधुर होता आणि ते प्रत्येक श्लोकाचे किंवा प्रत्येक उतार्यावरील स्पष्टीकरण अतिशय काळजीपूर्वक व तपशीलवार करीत होते. त्यांच्या मुखातून एखाद्या पंडिताप्रमाणे शब्द बाहेर पडत होते. त्यांची शब्दरचना तत्वज्ञानपूर्ण वाक्यात गुंफलेली होती. सुरेख हातवारे आणि चर्येवरील उल्हासयुक्त हावभाव यांच्यामुळे त्यांच्या भाषणाचा ओघ अधिकच उठून दिसत होता. आतापर्यंत मी ऐकलेल्या भाषणांपेक्षा त्यांच्या भाषणाचा विषय सर्वात भारदस्त होता. मी म्हणजे माझा हा देह नव्हे. मी म्हणजे एखादा भारतीय नाही. तुम्ही म्हणजे कोणी अमेरिकन नाही. आपण सर्वजण जीवात्मे आहोत, हा भाषणाचा विषय होता. भाषण आटोपल्यानंतर कोणीतरी मला भारतात छापलेले एक पत्रक दिले. त्या पत्रकात स्वामीजी भारताचे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांना आपली 3 पुस्तके भेट देत असताना काढलेला फोटो छापला होता. त्या फोटोच्या मंथाळ्यात श्री शास्त्री हे सर्व भारतीय सरकारी पुस्तकालयांनी ही पुस्तके मागवावीत असे म्हणत होते. हा मजकूर छापलेला होता. दुसऱ्या एका लहान पुस्तकात प्रधानमंत्र्यांनी असे म्हटले होते की कृष्ण कृपा मूर्ती एसी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद हे फार मोठे कार्य करीत आहेत आणि त्यांची पुस्तके म्हणजे मानव जातीच्या मुक्ततेकरिता दिलेले एक महत्वपूर्ण वरदान आहे. मी त्या पुस्तकांच्या प्रती विकत घेतल्या. ती पुस्तके स्वामीजींनी भारतातून येथे आणली होती असे मला समजले.
पुस्तकांच्या वेष्टनावरचा मजकूर, ते लहान पत्रक आणि इतर विविध वाङ्मयीन पुस्तके वाचल्यानंतर मला असा प्रत्यय आला की भारतातील एका अत्यंत आदरणीय अशा आध्यात्मिक नेत्याशी माझी भेट झाली आहे. पण मला हे समजेना की हा प्रतिष्ठा संपन्न सभ्य मनुष्य न्यूयॉर्कमध्ये इतर पुष्कळ जागा असताना या अशा गलिच्छ जागेत राहून प्रवचने का करीत आहे. स्वामीजी तर नक्कीच सुशिक्षित होते आणि एकंदरीत पाहता भारतातील एका उच्च कुळात ते जन्मले होते. मग ते अशा दारिद्र्य अवस्थेत का राहत आहेत? अशी कोणती घटना झाली की जिच्यामुळे त्यांना येथे अमेरिकेत यावे लागले? या गोष्टी जाणून घेण्यासाठी बरेच दिवस लोटल्यानंतर मी एके दिवशी दुपारी त्यांना भेटण्याकरिता थांबलो. मला आश्चर्य वाटले की श्रील प्रभुपाद त्यांना नंतर मी या नावाने संबोधू लागलो. हे इतके काही व्यस्त नव्हते की माझ्याशी बोलायला त्यांना वेळ नसावा. वस्तुतः असे दिसले की पूर्ण दिवसभर बोलण्याचीही त्यांची तयारी होती. ते प्रेमळ व स्नेहाळू होते आणि त्यांनी मला सांगितले की 1959 या वर्षी भारतात त्यांनी संन्यासाश्रम स्वीकारला होता व त्यानंतर आपल्या वैयक्तिक गरजा भागविण्यासाठी पैसा मिळवणे किंवा जमा करून ठेवणे या गोष्टी करण्याची त्यांना मुभा नव्हती. पुष्कळ वर्षांपूर्वी कलकत्त्याच्या विश्वविद्यालयात त्यांनी आपले अध्ययन पूर्ण केले होते व त्यानंतर त्यांनी गृहस्थाश्रम स्वीकारला आणि त्यानंतर अतिप्राचीन अशा वैदिक संस्कृतीने घालून दिलेल्या नियमांप्रमाणे त्यांनी आपल्या सर्वात थोरल्या मुलाकडे कुटुंबाचा आणि उद्योगधंद्याचा भार सोपविला. संन्यासाश्रमाचा स्वीकार केल्यानंतर त्यांनी सिंधिया स्टीम कंपनीच्या जलदूत नावाच्या भारतीय मालवाहू जहाजातून मोफत प्रवास करण्याची व्यवस्था एका जुन्या मित्राच्या द्वारे केली. 1965च्या सप्टेंबर महिन्यात त्या जहाजातून ते मुंबईहून बोस्टनकडे रवाना झाले. त्यावेळी त्यांच्यापाशी फक्त $60, सुमारे ₹40, पुस्तकांची एक ट्रंक आणि थोडेसे कपडे होते. इंग्रजी भाषिक जगतात भारताच्या वैदिक शिकवणुकीचा प्रचार करण्याचे कार्य त्यांचे आध्यात्मिक गुरु कृष्ण कृपामूर्ती भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर यांनी त्यांच्यावर सोपवले होते आणि म्हणून वयाच्या 69व्या वर्षी ते अमेरिकेत आले होते. अमेरिकनांना भारतीय संगीत, पाकक्रिया, भारतीय भाषा आणि इतर विविध कला शिकवाव्या अशी त्यांची इच्छा असल्याचे मला त्यांनी सांगितले. ते ऐकून मला सौम्य विस्मय वाटला. मी असे पाहिले की श्रील प्रभुपाद हे लहानशा चटईवर झोपत असत आणि त्या खोलीच्या मागच्या बाजूला ते आपले कपडे ओळीने टांगून ठेवीत. तेथे उन्हाळ्यातील उष्णतेने ते कपडे वाळत असत. ते स्वतः आपले कपडे धुत असत व स्वतः अन्न शिजवीत असत. भारतात स्वहस्ते चतुरतेने तयार केलेल्या भांड्यात ते आपले अन्न शिजवीत असत. एकावर एक अशी 4 भांडी मावतील अशा कुकरमध्ये एकदम एकाच वेळी 4 खाद्यपदार्थ शिजवीत असत. खोलीच्या दुसऱ्या एका भागात त्यांच्या भोवती व त्यांच्या जुन्या व सहज नेता येण्यासारख्या टाईपरायटरच्या भोवती अपार हस्तलिखितांचे ढीग रचून ठेवलेले होते. ते आपल्या जागृत अवस्थेतील बहुतेक सर्व वेळ 24 तासांपैकी सुमारे 20 तास मी विकत घेतलेल्या श्रीमद भागवतमच्या पुढील खंडांची आवरणे टंकलिखित करण्यात घालवीत असत. श्रीमद भागवतम वरील 60 ग्रंथांचा संच तयार करण्याची ही योजना होती आणि हा संच वस्तुतः आध्यात्मिक जीवनावरचा एक ज्ञानकोशच होता. या ग्रंथात प्रकाशन या ग्रंथ प्रकाशनात ते यशस्वी होत अशी सदिच्छा मी व्यक्त केली आणि मग शनिवारी होणाऱ्या संस्कृत वर्गांना उपस्थित राहण्याकरता व मी परत यावे असे त्यांनी मला निमंत्रण दिले. तसेच सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या दिवशी संध्याकाळी होणाऱ्या प्रवचनांनाही उपस्थित राहण्याकरता मी त्यांचे निमंत्रण स्वीकारले. त्यांचे आभार मानून आणि त्यांच्या असामान्य दृढनिश्चयाने आश्चर्यचकित होऊन मी तेथून निघालो. काही आठवड्यानंतर जुलै 1966 मध्ये 2nd अव्हेन्यू वरील येथे काहीसा अधिक
शिष्टसंमत शेजार होता अशा ठिकाणी श्रीला प्रभुपादांचे पुनर्वसन करण्याच्या कामी त्यांना मदत करण्याचे सौभाग्य मला लाभले. काही मित्र आणि मी मिळून कामाला लागलो आणि एका दुकानाच्या पुढील जागेचा तळमजला आणि त्याच इमारतीतील मागच्या बाजूतील एक दुसऱ्या मजल्याची खोली भाड्याने विकत घेतली आणि या ठिकाणी प्रवचने आणि संकीर्तन चालू झाले व 2 आठवड्यातच ते तेथील कार्यक्रमांकरिता येणारी मंडळी भराभरा वाढू लागली व तेच त्या दुकानापुढील जागेची व खोलीची व्यवस्था बघू लागले. आता श्रील प्रभुपाद आपल्या अनुयायांना पत्रके छापून ती वाटण्यास सांगू लागले. एका रेकॉर्ड कंपनीच्या मालकाने हरे कृष्ण महामंत्राचे रेकॉर्डिंग करण्याकरता त्यांना निमंत्रणही दिले. ते त्यांनी स्वीकारले. त्यांच्या या हरे कृष्ण महामंत्राच्या रेकॉर्डिंगला प्रचंड यश मिळाले. त्यांच्या या नवीन जागेत स्वामीजी या महामंत्राची शिकवण देत असत. तसेच वैदिक तत्वज्ञान, संगीत, जप, ध्यान, ललितकला आणि पाकक्रिया यांचे शिक्षण ते देत असत. प्रथम ते स्वतः अन्न शिजवीत असत, कारण ते नेहमी स्वतःचे उदाहरण घालून देऊनच पाकक्रिया शिकवीत. याचा परिणाम असा झाला की मी आतापर्यंत ज्यांचा अनुभव घेतला अशा खाद्यपदार्थात त्यांनी तयार केलेला शाकाहार हा अत्यंत स्वादिष्ट होता. श्रील प्रभुपाद स्वतः अन्न वाढण्याचेही काम करीत. जेवणात सामान्यतः भात, भाजी, चपात्या आणि आमटी हे पदार्थ असत. मसाल्याच्या जेंचा तसेच तूप हे पदार्थ आणि याचबरोबर अन्न शिजवताना उष्णता किती ठेवावी याकडे नीट लक्ष असणे व इतर बारीक सारीक गोष्टींचा तपशील यांकडेही नीट लक्ष देणे या सर्वांचा परिणाम असा होईल की ज्याचा मला मुळीच अनुभव नव्हता अशी रुची या भोजनाला येईल. या भोजनाला प्रसाद, परमेश्वराची कृपा असे म्हणतात व या प्रसादाविषयी इतरांची जी मते होती ती तशीच माझीही होती. चीनी भाषेतील तज्ज्ञ असणारा शांती सेनेचा एक कार्यकर्ता जो चीनी भाषेतला तज्ज्ञही होता, त्याने उत्कृष्ट भारतीय पद्धतीने चित्रे कशी काढावीत याचे शिक्षण श्रील प्रभुपाद यांच्याकडून घेतले. त्यांनी जी पहिली चित्रे काढून रंगवली त्यांचा उच्च दर्जा पाहून मी तर थक्कच झालो. तत्वज्ञानात्मक चर्चा आणि तर्कशास्त्रात ते अजिंक्य होते आणि त्यांना कधीही कंटाळा येत नसे. भाषांतराचे काम करीत असताना मधूनच चर्चा करण्याकरता ते आपले भाषांतराचे काम थांबवेत आणि या चर्चा तर 8-8 तासही चालत असत. त्या लहानशा पण अतिशय निर्मळ आणि स्वच्छ खोलीत जेथे ते आपले लेखन कार्य करीत, जेवण करीत व दोन जाडीच्या रबरी गादीवर फोम कुशनवर तेथे कधी कधी 7 किंवा 8 माणसे दाटीने बसत. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी या पद्धतीवर ते नेहमी जोर देत असत आणि या पद्धतीप्रमाणे ते स्वतः वागत असत. आध्यात्मिक जीवन हे शास्त्र आहे ही गोष्ट बुद्धी आणि तर्क यांनी सिद्ध होऊ शकते आणि ही केवळ भावना किंवा अंधश्रद्धा नाही या प्रतिपादनावर ते फार जोर देत असत. त्यांनी एक मासिक सुरू केले. 1966च्या हिवाळ्यात न्यूयॉर्क येथे टाइम्सने स्वामीजी व त्यांच्या अनुयायांवर एक अनुकूल लेख फोटोंसह छापला होता. नंतर लवकरच टेलिव्हिजनचे लोक आले आणि त्यांनी त्यांच्यावर एक कार्यक्रम चित्रित केला. श्रील प्रभुपाद हे एक चैतन्यशाली पुरुष आहेत हे त्यांची भेट घेणाऱ्यांना समजेल. योग पद्धतीमुळे माझा वैयक्तिक फायदा होतो या इच्छेमुळे असो किंवा नाम संकीर्तन जपामुळे असो किंवा प्रथमदर्शी होणाऱ्या आकर्षणामुळे असो, त्यांच्या मार्गातील प्रत्येक पावलागणिक त्यांची प्रगती जशी झाली त्याप्रमाणे आपलीही प्रगती व्हावी अशी इच्छा मला होती. त्यांच्या हरेकृष्ण आंदोलनाच्या विस्ताराच्या योजना साहसी व आकलनीय होत्या. मात्र त्यांच्या योजना नेहमीच अत्युत्तम रीतीने यशस्वी होत असत असे दिसले. ते 70 वर्षाचे होते आणि अमेरिकन लोकांना त्यांचा परिचय नव्हता. तरीही त्यांनी स्वतः एकट्याने आंदोलनाची सुरुवात केली. ते विस्मयकारक आहे. सेकंड अव्हेन्यू मधील त्या मंदिरामध्ये एके दिवशी
ऑगस्ट महिन्यात सकाळी श्रील प्रभुपादांनी आम्हाला सांगितले की आज भगवान श्रीकृष्णांची जन्मतिथी आहे. आम्ही 24 तासांचा उपवास केला आणि मंदिरातच राहिलो. त्या दिवशी सायंकाळी भारतातून काही पाहुणे आले. जगाच्या दुसऱ्या एका भागात भारतीय संस्कृतीचा एक लहानसा नमुना पाहून त्यांच्यापैकी एकाने साश्रू नेत्रांनी आपल्याला झालेल्या अपार आनंदाचे वर्णन केले. या दृश्याची तो स्वप्नात सुद्धा कल्पना करू शकत नव्हता. त्याने श्रील प्रभुपादांची अतिशय स्तुती केली. त्याने अत्यंत मनःपूर्वक आभार मानले, देणगी दिली आणि श्रील प्रभुपादांच्या चरणांना वंदन केले. सर्वांची हृदये भरून आली. नंतर श्रील प्रभुपाद त्या गृहस्थाशी हिंदीतून बोलले. ते काय बोलत होते हे मला समजत नसेल तरी त्यांचा प्रत्येक उच्चार व हावभाव निरीक्षण केले तर ते सर्वच हृदयस्पर्शी होते. तर त्या वर्षी सॅन फ्रान्सिस्को मध्ये असताना मी श्रील प्रभुपादांना त्यांच्या हवाई प्रवासाचे पहिले तिकीट पाठवले व ते न्यूयॉर्कहून विमानाने आले. आम्ही हरे कृष्ण मंत्राच्या संकीर्तनाने विमानतळावर त्यांचे स्वागत केले व नंतर गोल्डन गेट पार्कच्या पूर्वेकडील टोकाला असलेल्या भाड्याने घेतलेल्या नवीन खोलीकडे आणि दुकानापुढे असलेल्या मंदिराकडे त्यांना आम्ही मोटारीतून नेले. न्यूयॉर्कमध्ये जशी व्यवस्था केलेली होती तशीच ही व्यवस्था होती. म्हणून आम्ही जणू एक परंपरा सुरू केली. ती पाहून श्रील प्रभुपादांना अतिशय आनंद झाला. काही आठवड्यानंतर भारतातून सॅन फ्रान्सिस्को येथे पहिला मृदुंग घेऊन येऊन पोहोचला. जेव्हा मी श्रील प्रभुपादांच्या खोलीवर गेलो आणि मृदुंग आल्याचे त्यांना कळवले तेव्हा त्यांचे डोळे प्रफुल्लित झाले आणि उत्साहित आवाजात त्यांनी मला ताबडतोब खाली जाऊन मृदुंग असलेली पेटी उघडण्यास सांगितले. मी लिफ्टमधून तळमजल्यावर उतरलो आणि पुढच्या दरवाज्याजवळ गेलो. तोच तेथे मला श्रील प्रभुपाद दिसले. मृदुंग पाहण्याकरता ते इतके उत्सुक झाले होते की पायऱ्यांवरून खाली उतरून ते लिफ्ट जवळ येऊन ठेपले. त्यांनी आम्हाला पेटी उघडण्यास सांगितली. त्यांनी आपल्या अंगावरचा भगवा कपड्याचा एक तुकडा फोडून घेतला आणि मृदंगाला गुंडाळला. वाजविण्याच्या दोन्ही बाजू उघड्या ठेवल्या. मग ते म्हणाले, हा कपडा मृदंगावरून कधीही काढून टाकता कामा नये. आणि नंतर त्यांनी मृदुंग कसा वाजवावा आणि त्याची काळजी कशी घ्यावी याविषयी सविस्तर माहिती सांगण्यास सुरुवात केली. 1967 या वर्षी श्रील प्रभुपादांनी इतर अनेक उत्सवांप्रमाणे रथयात्रेचा उत्सवही सुरू केला. आता सर्व जगभर लोक तो साजरा करतात. गेल्या 2000 वर्षापासून भारतात जगन्नाथपुरी येथे रथयात्रा उत्सव साजरा होत आहे. 1975 पासून हा उत्सव सॅन फ्रान्सिस्को मध्ये इतका लोकप्रिय झाला की तेथील महापौरांनी एक औपचारिक जाहीरनामा काढला, सॅन फ्रान्सिस्को रथयात्रा दिन. 1966 वर्षाच्या शेवटी श्रील प्रभुपादांनी शिष्य स्वीकारण्यास सुरुवात केली. त्यांनी लगेच प्रत्येकाला स्पष्टपणे सांगितले, शिष्यांनी त्यांना परमेश्वर म्हणून समजू नये, तर शिष्यांनी त्यांना परमेश्वराचा सेवक असे समजावे. स्वतःला गुरु म्हणून घेणारे लोक जे आपल्या शिष्यांकडून स्वतःची परमेश्वर समजून पूजा करून घेतात अशा लोकांवर त्यांनी कडक टीका केली. ते म्हणत असत की अशा परमेश्वरांचा सुळसुळाट झाला आहे. एके दिवशी कोणीतरी त्यांना विचारले, तुम्ही परमेश्वर आहात का? तेव्हा त्यांनी उत्तर दिले, नाही, मी परमेश्वर नाही, मी परमेश्वराचा सेवक आहे. नंतर त्यांनी काही क्षणभर विचार केला आणि म्हणाले, वास्तविक मी परमेश्वराचा सेवकही नाही, मी परमेश्वराचा सेवक आणि दास होण्याचा प्रयत्न करीत आहे. कारण परमेश्वराचा सेवक किंवा दास होणे सामान्य गोष्ट नाही. तर आपण प्रभुपादांच्या पुस्तकात या सगळ्या गोष्टी आपण वाचल्या. त्याची सविस्तर माहिती पुन्हा आपण इथे थोडीशी थोडक्यात माहिती आपण इथे वाचतोय. आणि इथे प्रभुपादांनी असं म्हटलेलं वाक्य सुद्धा एक आपण आठवू शकतो, मी परमेश्वराच्या सेवकाचा सेवक आहे, असं त्यांनी आपल्याला त्या पुस्तकात म्हटलेलं आठवतं. मग आता पुढे वाचू. 1970 या वर्षाच्या मध्य काळापासून श्रील प्रभुपादांचे भाषांतराचे आणि प्रकाशनाचे काम खूप वाढत गेले. साऱ्या जगभरात विद्वानांनी त्यांच्या पुस्तकावर अनुकूल परीक्षणांचा अभिप्रायांचा वर्षाव केला आणि अमेरिकेतील जवळजवळ सर्व विश्वविद्यालयांनी व कॉलेजांनी आदर्शक्रमिक पुस्तके म्हणून त्या पुस्तकांना मान्यता दिली.
त्यांनी एकंदरीत 80 पुस्तके लिहिली. त्यांच्या शिष्यांनी 25 भाषांमध्ये व त्या पुस्तकांचा अनुवाद केला आणि 10 कोटी प्रतींचे वितरण केले. त्यांनी जगभर 108 मंदिरांची स्थापना केली. दीक्षा घेतलेले त्यांचे शिष्य सुमारे 10,000 आहेत आणि एकूण अनुयायी तर लाखो आहेत. श्रील प्रभुपाद आपल्या 81 वर्षे वयाच्या शेवटच्या दिवसात लेखनाचे आणि भाषांतराचे काम करीत होते. श्रील प्रभुपाद हे नुकतेच इतरांप्रमाणे केवळ पौर्वात्य पंडित, गुरु, संगीतज्ञ, योग गुरु किंवा ध्यानोपदेशक नव्हते, तर ते सर्व समावेशक संस्कृतीचे मूर्तिमंत प्रतीक होते आणि त्यांनी त्या संस्कृतीचे बीजारोपण पाश्चात्य देशात केले. माझ्या आणि इतर पुष्कळांच्या दृष्टीने ते सर्वप्रथम व एकमेव असे व्यक्ती होते की ज्यांना इतरांची खरोखरच काळजी होती आणि त्यांनी इतरांच्या कल्याणासाठी स्वतःच्या सुखाचा संपूर्णपणे त्याग केला. त्यांना खासगी जीवन असे नव्हतेच, ते केवळ दुसऱ्यांकरिताच जगले. त्यांनी आध्यात्मिक तत्वज्ञान, व्यवहार ज्ञान, कला, भाषा, वैदिक जीवन पद्धती, आरोग्यशास्त्र, आहारशास्त्र, वैद्यक शिष्टाचार, कौटुंबिक जीवन, शेतकाम, सामाजिक संघटना, शालेय शिक्षण, अर्थशास्त्र आणि आणखीही अनेक गोष्टींची शिकवण लोकांना दिली. मला तर ते गुरु पित्याप्रमाणे पालक आणि माझे अतिशय प्रिय मित्र होते. मी श्रील प्रभुपादांचा अतिशय ऋणी आहे आणि ते ऋण मी कधीही फेडू शकणार नाही. परंतु त्यांचे ग्रंथ प्रकाशित करणे आणि त्यांचे वितरण करणे ही त्यांची अत्यंतिक आंतरिक इच्छा पूर्ण करण्याकरिता त्यांच्या इतर अनुयायांमध्ये समाविष्ट होऊन मी अंशात्मक तरी कृतज्ञता दाखवू शकतो. श्रील प्रभुपाद एकदा म्हणाले होते, माझा कधीही मृत्यू होणार नाही. मी माझ्या ग्रंथाच्या रूपाने सदैव जिवंत राहीन. 14 नोव्हेंबर 1977 या दिवशी त्यांचे या जगातून कृष्णलोकी गमन झाले, पण निश्चितपणे ते सदैव अमर राहतील. हरे कृष्णा. मायकेल ग्रँट, ज्यांचं नाव मुकुंददास असं होतं, आणि आपण मुकुंददासांविषयी बरीचशी माहिती आणि ते प्रभुपादांसोबत कसे होते शेवटपर्यंत याची सुद्धा माहिती आपण प्रभुपाद भारताचे आध्यात्मिक राजदूत या पुस्तकामध्ये त्याचं अतिशय सविस्तर असं विवेचन वाचलेलं आहे. आणि या आपण जो संक्षिप्त वाचला तो आपल्या संपूर्ण प्रभुपाद या पुस्तकाचा आधीपासून शेवटपर्यंत आपण पुन्हा एकदा थोडस रिकॅप केलं. तर आता आपण पुढचं वाचन करूया. 1 मिनिट द्या. नंतर आपण प्रस्तावना वाचूया. 1 मिनिट मला पाहू दे. प्रस्तावना. श्रील प्रभुपाद हे कोण आहेत असे लोक नेहमी विचारतात आणि या प्रश्नाचे उत्तर देणे नेहमी कठीण जाते, कारण श्रील प्रभुपाद रूढीबद्ध उपाधींच्या पलीकडे होते. लोकांनी त्यांचे निरनिराळ्या वेळी कधी पंडित, कधी तत्वज्ञानी, कधी सांस्कृतिक राजदूत, कधी अनेक ग्रंथांचे खंदे लेखक, तर कधी धार्मिक नेता, कधी आध्यात्मिक उपदेशक, तर कधी सामाजिक टीकाकार आणि एक संत पुरुष असे वर्णन केले आहे. असे अनेक तथाकथित आधुनिक व व्यावसायिक गुरु पाश्चिमात्य आचारांशी तडजोड केलेले गुळगुळीत भाषेतील व असार भारतीय आध्यात्मिक ज्ञान घेऊन येतात. आमची स्वस्त आध्यात्मिक गरज भागवितात. आमच्या पौर्वात्य अध्यात्माविषयी असणाऱ्या सौजन्याचा व अज्ञानाचा ते गैरफायदा उठवितात. परंतु श्रील प्रभुपाद हे असे तथाकथित गुरु होते असा भ्रम कोणालाही होणार नाही, कारण श्रील प्रभुपाद हे एक खरोखरीच पवित्र साधू पुरुष होते. त्यांच्या ठायी प्रगाढ बुद्धिमत्ता आणि अध्यात्म विषयक ग्रहण क्षमता होती. ज्या समाजात खऱ्या अध्यात्म ज्ञानाचा अभाव आहे अशा समाजाविषयी त्यांना फार कळकळ आणि करुणा होती. मानव समाजाच्या श्रील प्रभुपादांनी सुमारे 80 ग्रंथ उन्नती प्रित्यर्थ भाषांतरित केले.
तसेच भारताच्या महान आध्यात्मिक उत्कृष्ट ग्रंथांचे सारांश रूपाने अध्ययन असणारी पुस्तके लिहिली आणि हे त्यांचे ग्रंथ इंग्रजी व इतर अनेक विदेशी भाषात छापलेले आहेत. शिवाय 1944 या वर्षी श्रीला प्रभुपादांनी एकट्यानेच बॅक टू गॉडहेड या नावाचे एक नियतकालिक सुरू केले. त्याचे काळ केवळ इंग्रजी त्याचे आज केवळ इंग्रजी भाषेतल्या प्रतींचे प्रतिमाह वितरण 5 लाखापेक्षा अधिक आहे. आत्मसाक्षात्काराचे विज्ञान या पुस्तकाकरिता निवडलेल्या बहुतेक सर्व मुलाखती, व्याख्याने, निबंध, पत्रव्यवहार प्रथम बॅक टू गॉडहेड या नियतकालिकात प्रसिद्ध झालेले आहेत. प्रस्तुत पुस्तकात श्रील प्रभुपाद महर्षी व्यासदेवांनी हजारो वर्षापूर्वी लिहून ठेवलेल्या प्राचीन वैदिक भारतीय ग्रंथाच्या संदेशांची ओळख करून देत आहेत. आपल्याला प्रस्तुत पुस्तकात कळून येईलच की श्रील प्रभुपाद हे वारंवार मुक्तपणे भगवद्गीता, भागवतम आणि इतर प्राचीन वैदिक ग्रंथातून अवतरणे देतात. आत्म्याची रहस्य उलगडविणारे शाश्वत ज्ञान इतर महान आत्मसाक्षात्कारी उपदेशकांनी हजारो वर्षे सांगितले तेच ज्ञान त्यांनी इंग्रजी भाषेत लिहिले. याचा ज्ञानाने निसर्ग, विश्व आणि अंतर्बाह्य असणाऱ्या परमात्म्याविषयी रहस्य उघड करून दाखवले आहेत. श्रील प्रभुपादांची शैली साधी, सरळ पण खात्री पटवणारी आणि स्पष्ट होती. त्यामुळे ते आत्मसाक्षात्काराचे विज्ञान आपल्या या आधुनिक जगाला आणि आपल्या स्वतःच्या जीवनातही किती प्रसंगोचित आहे हे पटविणारे साधे सरळ असे वक्तृत्व आहे, हे सहज पटवून देत असत. या खास मुलाखतीकरता 36 लेख निवडले आहेत. त्यात श्रील प्रभुपाद अमेरिकेत पोहोचल्यानंतर त्यांनी जी हृदयस्पर्शी कविता रचली ती समाविष्ट केली आहे. तसेच एका प्रसिद्ध हृदयविकार तज्ञाशी आत्म्याचे संबोधन या विषयावर त्यांचा झालेला पत्रव्यवहार, इंग्लंड ब्रॉडकास्टिंग कंपनीला त्यांनी पुनर्जन्मासंबंधी सांगितलेल्या गोष्टी, खरे गुरु व भोंदू गुरु या संबंधी लंडन टाइम्स जवळ त्यांनी केलेले परिणामकारक उल्लेख, कृष्ण आणि ख्रिस्त यांच्या संबंधी जर्मन बेनेडिक्टाईन पादरी बरोबर त्यांचा झालेला संवाद, सर्वश्रेष्ठ जाणीवे संबंधी त्यांची सूक्ष्मदृष्टी आणि कर्माचा कायदा, एका प्रमुख रशियन विद्वानाबरोबर आध्यात्मिक साम्यवादावरील त्यांचे संभाषण, आधुनिक विज्ञानाच्या ढोंगीपणावर त्यांचे आपल्या शिष्यांचे झालेले सलगीचे भाषण यांचाही या पुस्तकात समावेश आहे. तुम्हाला आवडेल त्याप्रमाणे हे लेख तुम्ही क्रमाक्रमाने वाचा किंवा जे लेख तुम्हाला प्रथम आकृष्ट करतील ते लेख वाचण्यास सुरुवात करा. आत्मसाक्षात्काराचे विज्ञान हे पुस्तक तुम्हाला आव्हानात्मक ठरेल. ते तुम्हाला स्फूर्ती देईल आणि तुमच्या बुद्धीचा विकास करेल. प्रकाशक. पुढे वाच. तर आता आपण उपोद्घात पाहिला आणि मग प्रकाशकांच्या मते या पुस्तकाबद्दल त्यांचे मत आपण वाचले. आता 1 मिनिट द्या आपण. ओके, आता आपण हा पाठ वाचूया. श्रील प्रभुपादांच्या ग्रंथांवरील अभिप्राय. श्रील प्रभुपाद यांच्या ग्रंथांवरील अभिप्राय. भारताचे आत्मसाक्षात्काराचे कालातील विज्ञान पाश्चात्य देशात आणणाऱ्या श्रील प्रभुपाद यांच्या ग्रंथावर गेली कित्येक वर्षे अनेक लोकांनी आपले अनुकूल अभिप्राय प्रकट केले आहेत. कृष्णकृपामूर्ती एसी भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद हे बहुपोल कार्य करीत आहेत आणि त्यांचे ग्रंथ म्हणजे मानवजातीच्या उद्धाराकरिता दिलेली महत्वपूर्ण देणगी आहे. डॉक्टर लाल बहादूर शास्त्री, भारताचे माजी पंतप्रधान, स्वामी भक्तिवेदांत यांनी पश्चिमी राष्ट्रांना अशी कल्याणकारक आठवण करून दिली आहे की आपल्या अत्यंत कर्मासक्त आणि एकतर्फी असलेल्या संस्कृतीला एका अशा संकटाला तोंड द्यावयाचे आहे की ज्या संकटाचा शेवट कदाचित आत्मनाशात होईल. कारण या संस्कृतीत आंतरिक अशा खोल गांभीर्ययुक्त यथार्थ आध्यात्मिक जाणीवेचा अभाव आहे आणि
असे असे गांभीर्य जर नसेल तर आपले नैतिक व राजकीय विरोध म्हणजे नुसता शाब्दिक पाल्हाळिकपणा आहे. थॉमस मर्टन, धर्मशास्त्रज्ञ. भारतीय योगी पुरुषांनी धर्माधिष्ठित विविध मार्गे सांगितली आहेत. त्यातून अर्थातच श्रील प्रभुपाद भक्तिवेदांत स्वामी यांनी दाखविलेल्या कृष्ण भावनामृताचा मार्ग अत्यंत महत्वपूर्ण आहे. श्रील प्रभुपाद महाप्रभू श्री चैतन्य यांच्या परंपरेतील 10वे गुरु आहेत. 10 वर्षांपेक्षाही कमी काळात आपल्या स्वतःच्या वैयक्तिक भक्तिबळाने आणि आपल्या कार्याला समर्पित केलेल्या एकनिष्ठतेने आणि आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना संघाला स्वरूप देण्याकरता केलेल्या आपल्या अविश्रांत परिश्रमाने आणि कार्यक्षम मार्गदर्शनाने जे यश श्री भक्तिवेदांत स्वामींनी प्राप्त केले आहे ते पाहिले म्हणजे आपण आश्चर्याने थक्क होतो. तसेच हजारो भक्त मिळवून जगातल्या मोठ्या शहरात राधाकृष्णाची मंदिरे स्थापन करून आणि भगवान श्रीकृष्ण व श्री चैतन्य यांनी शिकवलेल्या भक्ती योगावर अनेक ग्रंथ लिहून त्यांनी जे कार्य केले ते पाहून आपण विस्मित होतो. प्रोफेसर महेश मेहता, आशियातील अभ्यास विषयांचे प्राध्यापक, विंडसर विद्यापीठ, ओंटारियो, कॅनडा. A.C. भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद हे एक प्रभावशाली स्वामी आणि एक महान परंपरेचे वारस आहेत. जोसेफ जीन लांझो दे वास्तो, प्रसिद्ध फ्रेंच तत्वज्ञानी आणि ग्रंथकार. श्रील प्रभुपादांनी आपल्या अफाट ग्रंथलेखनात प्रकट झालेले पांडित्याचे आणि भक्तीचे जे शिखर गाठले आहे त्याचे शब्दांनी वर्णन करणे मला शक्य नाही. श्रील प्रभुपादांनी केलेल्या प्रयत्नांद्वारा आपल्या भावी पिढ्यांना राहण्याकरता निश्चित अधिक चांगले जग आढळून येईल. आंतरराष्ट्रीय बंधुभाव आणि सर्व मानव जातीची आध्यात्मिक एकात्मता यांची बाजू त्यांनी उचलून धरली आहे. भारताबाहेरचे विशेषतः पश्चिमेकडील साहित्यिक श्रील प्रभुपादांचे ऋणी आहेत, कारण कृष्ण भावना प्रभावित भारतात जे जे अत्युत्तम आहे त्याची शास्त्रशुद्ध वैज्ञानिक दृष्टीने त्यांनी साहित्यप्रेमी साहित्यिक जगाला ओळख करून दिली आहे. श्री विश्वनाथ शुल्क PhD, हिंदीचे प्राध्यापक, मुस्लिम युनिव्हर्सिटी, अलीगड, उत्तर प्रदेश, भारत. भारत ही माझी जन्मभूमी आहे, तरी मी सध्या पाश्चात्य देशात राहतो. पाश्चात्य देशात माझे अनेक देशबांधव येतात. ते गुरु व आध्यात्मिक अधिकारी असण्याची भूमिका करतात, परंतु अशा लोकांना पाहून मला अतिशय दुःख होते. ज्याप्रमाणे कोणत्याही सामान्य पाश्चात्य देशातील मनुष्याला आपल्या जन्मापासूनच आपल्या ख्रिश्चन संस्कृतीची जाणीव असते, त्याचप्रमाणे कोणत्याही सामान्य भारतीय मनुष्याचा ध्यान आणि योग यांच्या सामान्य नियमांशी परिचय असतो. परंतु दुर्दैवाने अनेक तत्वभ्रष्ट लोक भारतातून इकडे येतात, आपल्या अपुऱ्या आणि जुजबी ज्ञानाचे प्रदर्शन करतात आणि मंत्रांना विक्रीचा माल समजून लोकांना लुबाडतात, फसवतात आणि आपण परमेश्वराचे अवतार आहोत असे दर्शवितात. असे अनेक ठकबाजी करणारे लोक येऊन ते आपल्या मूर्ख अनुयायांना आपण परमेश्वर आहोत हे मान्य होईल अशी त्यांची खात्री पटवितात. पण त्यामुळे असे होते की जे खरोखर भारतीय संस्कृतीशी उत्तम परिचित, निष्णात आणि विद्वान आहेत ते चिंताग्रस्त आणि त्रस्त होतात. अशा परिस्थितीत मला A.C. भक्तिवेदांत स्वामींचे ग्रंथ पाहून अत्यंत आनंद होतो. खोटे आणि अनधिकारी वृत्तीच्या व योगी लोकांच्या भयंकर लबाड्या थांबवण्याचे कामी या ग्रंथाची मोठी मदत होईल आणि पौर्वात्य संस्कृतीचा खरा आशय सर्व लोकांना समजून देण्याचा बाबतीत त्यांना स्वामींचे हे ग्रंथ संधी देतील. डॉक्टर कैलाश वाजपेयी, भारतीय अभ्यास विषयांचे डायरेक्टर, पौर्वात्य विषयांचे केंद्र, मेक्सिको विद्यापीठ. A.C. भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद यांचे ग्रंथ केवळ
मनोहरम आहेत एवढेच नव्हे तर केवळ मनोरम आहेत एवढेच नव्हे तर ते आपल्या काळाला अनुलक्षून प्रसंगोचित असेही आहेत. कारण राष्ट्र या नात्याने आपण आपल्या जीवन पद्धतीकरिता नवीन सांस्कृतिक प्रकार शोधित आहोत. डॉक्टर C.L. स्पेडबेरी, समाजशास्त्राचे प्राध्यापक, स्टीफन F. ऑस्टिन स्टेट युनिव्हर्सिटी. भक्तिवेदांत बुक ट्रस्टच्या पुस्तकांचे परीक्षण करण्याची संधी मला मिळाली. हा माझा मोठा सन्मान असल्याचे मी समजतो. शैक्षणिक संस्था आणि ग्रंथालये यात उपयोगात आणण्याचे काम या पुस्तकांचे असाधारण महत्व आहे. भारतीय तत्वज्ञान आणि संस्कृती यांचे अध्ययन करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांनी व प्राध्यापकांनी श्रीमद भागवत या प्राचीन उत्कृष्ट ग्रंथाचा अभ्यास करावा अशी मी खास शिफारस करतो. विद्वान ग्रंथकर्ते कृष्ण कृपामूर्ती A.C. भक्तिवेदांत स्वामी हे विश्वविख्यात सत्पुरुष, संत आणि वैदिक तत्वज्ञान व आधुनिक जगात त्याची प्रत्यक्ष व्यावहारिक उपयुक्तता याविषयीचे उत्तम जाणकार पंडित आहेत. संबंध जगभर वैदिक तत्वज्ञानाच्या अभ्यासाकरिता त्यांच्या आचरणाकरिता त्यांनी 100वर आध्यात्मिक आश्रम स्थापिले आहेत. वास्तविकपणे जगातील सर्व देशात सनातन धर्म ही जी वैदिक जीवन पद्धती आहे तिची प्रस्थापना करण्याचे त्यांनी जे प्रयत्न केले त्यात त्यांची बरोबरी कोणालाही करता येणार नाही. स्वामी भक्तिवेदांत यांच्यासारख्या योग्य पुरुषाकडून जगाच्या कल्याणाकरिता भागवताचा हा संदेश प्रस्तुत केला जात आहे. त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत कृतज्ञ आहे. डॉक्टर आर कालिया, प्रेसिडेंट इंडियन लायब्ररी असोसिएशन. स्वामी भक्तिवेदांत यांनी आपल्या इंग्रजी भाषांतराच्या व भाषांच्या द्वारा परमेश्वराच्या भक्तांना एक कल्याणकारक सेवेचे साधन देऊ केले आहे. त्यात ग्रंथित केलेली जी सत्य विधाने आहेत त्यांची विश्वव्यापी उपयुक्तता ही या आव्हानात्मक काळात मोठी आशादायी ईश्वरी कृपा आहे. त्यामुळे अंधकारात प्रकाश येत आहे आणि जीवन कशा करता आहे, ते कुठून प्राप्त झाले आहे आणि ते कुठे जाणार आहे याचा शोध करणारे असे जे सर्व महत्वाकांक्षी लोक आहेत त्यांना खरोखर त्यांचे ग्रंथ पवित्र आणि स्फूर्तिदायक वाटतील. डॉक्टर जुडिथ M. टायबर्ग, संस्थापक आणि संचालक, पूर्व पश्चिम सांस्कृतिक केंद्र, लॉस एंजेलिस, कॅलिफोर्निया. चैतन्य महाप्रभूंच्या सरळ परंपरेतले वारसा म्हणून भारतीय रीतीला अनुसरून कृष्ण कृपा श्री मूर्ती भक्तिवेदांत स्वामी प्रभुपाद ही पदवी ज्यांना मिळाली आहे त्यांचे संस्कृत भाषेवर संपूर्ण प्रभुत्व आहे. त्यांनी भगवद्गीतेचे अध्ययन केले. त्याला अनुसरून आपल्यालाही भगवद्गीतेच्या अध्ययनात गोडी वाटू लागली व त्यामुळे म्हणजे चैतन्य महाप्रभूंच्या परंपरेच्या तत्वानुसार केलेल्या अशा अध्ययनाच्या योगाने गीतेचा अधिकृत अर्थ लावता आला आहे. एका ख्रिश्चन तत्वज्ञानाने व भारतीय विद्याभ्यासकाने केलेले हे रसग्रहण त्यांच्याविषयी असणाऱ्या खऱ्या मित्र भावनेचे निदर्शक आहे. ओलिव्हर लॅकोम, ऑनररी प्रोफेसर, पॅरिस युनिव्हर्सिटी सोर्बोन, माजी डायरेक्टर, भारतीय संस्कृती संस्था, पॅरिस. श्री भक्तिवेदांत स्वामींचे ग्रंथ मी फार काळजीपूर्वक, लक्षपूर्वक आणि अतिशय आवडीने वाचले आहेत आणि भारताच्या आध्यात्मिक व सांस्कृतिक वारसा संबंधी ज्याला जिज्ञासा आहे अशा कोणालाही ते ग्रंथ अपरिमित महत्वाचे आहेत असे आढळून आले आहे. या ग्रंथकर्त्याने केलेल्या विषयांच्या प्रतिपादनात प्रत्येक पृष्ठावरून त्यांची आपल्याला आश्चर्याने थक्क करून सोडणारी विद्वत्ता दिसून येते. तसेच गहन विचारांचे त्यांना झालेले आकलन आणि अशा गहन विचारांचे त्यांनी सुलभतेने केलेले स्पष्टीकरण यामुळेही आपण विस्मित व आश्चर्यचकित होतो. वैष्णव तत्वज्ञानाच्या
पंथात करड्या शिस्तीने वाढलेला जो मनुष्य आहे त्यालाच अशी ईश्वर देणगी प्राप्त होते. या ग्रंथकर्त्याने वैष्णव तत्वज्ञानाची शिकवण इतकी पूर्णपणे आत्मसात केली आहे की ज्या केवळ थोड्याच भाग्यशाली लोकांना आध्यात्मिक तेजस्वितेविषयीची सर्वोच्च स्थिती प्राप्त झाली आहे, अशा लोकांचे स्थान या ग्रंथकर्त्याला प्राप्त झाल्याचे दिसून येते. डॉक्टर एच. बी. कुलकर्णी इंग्रजी व तत्वज्ञान या विषयांचे प्राध्यापक, उटा स्टेट युनिव्हर्सिटी, लोगन, उटा. स्वामीजींचे कार्य सांप्रताच्या जगतातील त्रस्त झालेल्या मानव समाजाला मोठे सह सहाय्यकारी आहे, ही गोष्ट निस्संदेह आहे. डॉक्टर सूद एल भट भारतीय भाषांचे प्राध्यापक, बोस्टन युनिव्हर्सिटी, बोस्टन, मॅसेच्युसेट्स. कृष्णदास कविराज गोस्वामी यांच्या श्री चैतन्य चरितामृत या ग्रंथाचे श्री भक्ती सी भक्तिवेदांत स्वामींनी केलेल्या इंग्रजी भाषांतराचे प्रकाशन हे भारतीय आध्यात्मिक विषयांच्या पांडित्याच्या त्याचप्रमाणे भारताच्या अध्यात्म विद्येने आपले ज्ञान वाढविण्याचा जे प्रयत्न करीत आहेत अशा सामान्य मनुष्यांच्या आनंदाला कारण होणारे आहे. स्वामीजींनी केलेल्या भाष्यांचे ज्यांनी पूर्ण लक्षपूर्वक वाचन केले आहे त्यांना इतर ग्रंथातल्या प्रमाणे या ग्रंथाच्याही भाष्यांवरून कळून येईल की श्री भक्ती वेदांत स्वामी आपल्या ग्रंथात भक्ताचे उत्साहपूर्ण भक्तिप्रेम आणि सौंदर्य ग्रहण क्षमता तसेच ग्रंथांचा अभ्यास करणाऱ्या पंडितांची तीव्र बुद्धिमत्ता यांचा मनोरम शुद्ध संगम साधलेला आहे. फार चांगल्या रीतीने लिहिलेल्या या ग्रंथांमुळे भारतीय अध्यात्म विद्या आणि आध्यात्मिक वाङ्मय यांचा अभ्यास करणारे जे व्यासंगी लोक आहेत अशा सर्व लोकांच्या ग्रंथालयात स्वागतार्ह भर पडेल. मग या ग्रंथाविषयी त्यांची आवड असलेल्या पांडित्याच्या प्रवृत्तीमुळे उत्पन्न झालेली असो वा भक्तीच्या प्रवृत्तीमुळे उत्पन्न झालेली असो किंवा ती आवड एखाद्या सामान्य वाचकाची असो. डॉक्टर जे. ब्रूस लॉग आशियातील विषय कॉर्नेल युनिव्हर्सिटी आत्मतत्वज्ञानाचा अभ्यास. तर अशा प्रकारे आपण वेगवेगळ्या विद्वानांचे किंवा इतर प्रभुपादांच्या इतर अनुयायांचे या पुस्तकाविषयीचे विचार आपण या वाचनात संपवले. तर आता आपण आपल्या पहिल्या अध्यायाची सुरुवात करूया, ज्याचं नाव आहे आत्मज्ञानाची शिकवण. हरे कृष्णा. श्रील प्रभुपाद की जय. अध्याय पहिला, आत्म्याचा शोध. तुम्ही कोण आहात? तुम्ही तुमचे शरीर आहात की मन आहात की यापेक्षा वेगळे काहीतरी आहात? तुम्हाला तुम्ही कोण आहात हे खरंच माहित आहे की तुमचा असा समज आहे की तुम्हाला ही माहिती आहे? याशिवाय हे सर्व जाणून काही फरक पडतो का? निर्बुद्ध नेतृत्व असलेल्या आपल्या भौतिकवादी समाजाने आपल्याला आत्म्याविषयी विचारपूस करणे सुद्धा अशक्य करून सोडले आहे. याउलट आपण आपला मौल्यवान वेळ केवळ शरीराचे पालन पोषण, सजावट व चाचले पुरवण्यात व्यर्थ घालविला आहोत. यावर काही उपाय असेलच ना? या अत्यंत महत्वाच्या कृष्ण भावना आंदोलनाचा उद्देश मानव समाजाला आध्यात्मिक विनाशापासून वाचवणे हा होय. वर्तमान स्थितीत अंध नेते मानव समाजाला भुलवीत आहेत, कारण त्यांना स्वतःला मानवी आयुष्याचे खरे ध्येय माहित नाही. भगवंतांशी आपला नष्ट झालेला संबंध पुन्हा प्रस्थापित करणे हेच मानवी जीवनाचे ध्येय व उद्दिष्ट आहे आणि हाच दुवा हरविलेला आहे. या महत्वाच्या बाबतीत मानव समाजाला प्रबुद्ध करण्याकरिता कृष्ण भावना आंदोलन प्रयत्न करीत आहे. वैदिक संस्कृतीप्रमाणे आपला श्रीकृष्णाशी असलेल्या संबंधाची अनुभूती होणे हेच जीवनाचे पूर्णत्व आहे,
आध्यात्मिक ज्ञानातील सर्व अधिकारी व्यक्तींनी भगवद्गीता हा ग्रंथ सर्व वैदिक ज्ञानाचा आधार असल्याचे मान्य केले आहे. या भगवद्गीतेवरून आपल्याला कळून येते की केवळ मनुष्यच नव्हे तर इतर सर्व जीव हे परमेश्वराचे अंश आहेत. ज्याप्रमाणे हात, पाय, बोटे, कान इत्यादी शरीराचे अवयव हे संपूर्ण शरीराच्या सेवेकरिता आहेत, त्याचप्रमाणे आपण परमेश्वराचे अंश असल्याने परमेश्वराची सेवा करण्यास कर्तव्यबद्ध आहोत. वास्तविक आपण नेहमीच कोणाची तरी सेवा करीत असतो. ही आपली स्थिती आहे. आपल्या कुटुंबाची, देशाची व समाजाची सेवा करण्यासारखे आपल्यापाशी जर कोणी नसेल तर कधी कधी एखादे मांजर वा कुत्रे पाळतो आणि आपण त्याची सेवा करतो. या गोष्टीवरून सिद्ध होते की सेवा करणे ही आपली स्वरूप स्थिती आहे. परंतु आपण आपल्या कुवतीनुसार जरी एखाद्याची उत्तम सेवा केली तरी आपल्याला समाधानकारक वाटत नाही. तसेच तोही संतुष्ट होत नाही. भौतिक स्तरावर लोकांच्या पदरी निराशाच पडते. याचे कारण असे की ती सेवा योग्यरित्या निर्देशित नसते. उदाहरणार्थ, जर आपल्याला एखाद्या वृक्षाची जोपासना करावयाची असेल तर आपण त्या वृक्षाच्या मुळाला पाणी घातले पाहिजे. जर आपण फांद्यांना, डहाळ्यांना पाणी घातले तर त्याचा फायदा होणार नाही. जर आपण भगवंतांची सेवा केली तर भगवंतांचेच अंश असणारे इतर सर्व जीव आपोआप संतुष्ट होतील. म्हणून भगवंतांची सेवा केल्याने सर्व कल्याणकारी कृत्ये तसेच समाजाची, कुटुंबाची आणि राष्ट्राची सेवा या गोष्टी प्रत्यक्ष करता येतील. भगवंतांशी संबंधित आपली स्वरूप स्थिती काय आहे हे समजून घेणे व त्याप्रमाणे वर्तन करणे हे मनुष्याचे कर्तव्य आहे. जर हे करणे शक्य झाले तर आपले मानवी जीवन यशस्वी होईल. पण कधी कधी आपण आव्हान देऊ इच्छितो आणि म्हणतो परमेश्वर नाही किंवा मीच परमेश्वर आहे, किंवा असे सुद्धा आपण म्हणतो की मला परमेश्वराची तमा नाही. परंतु वास्तविकपणे अशा आव्हानात्मक वृत्तीने आपले रक्षण होणार नाही. परमेश्वर हा आहेच आणि आपण त्याला प्रत्येक क्षणी पाहू शकतो. आपण जर आपल्या जीवनात परमेश्वराला पाहण्याचे नाकारले तर तो आपणासमोर निष्ठुर मृत्यूच्या रूपाने उपस्थित होईल. आपण जर परमेश्वराला त्याच्या एका रूपात पाहण्याचा निश्चय केला नाही तर आपण त्याला दुसऱ्या कोणत्या तरी रूपात पाहू. भगवंतांची विविध रूपे आहेत कारण तो सर्व सृष्टीचे आदिकारण आहे. म्हणून एका अर्थाने त्याच्या दृष्टीने निरसटपणे त्याच्या अर्थाने त्याच्या दृष्टीतून निसटपणे ही गोष्ट आपल्याला शक्य नाही. कृष्ण भावना आंदोलन हे काही एखादे आंधळे धर्मवेड नव्हे किंवा एखाद्या तरुण नायकाने केलेले बंड नव्हे, तर सर्वश्रेष्ठ भोक्ता अशा भगवंतांशी आपला संबंध असणे ही नित्याची गरज लक्षात घेऊन केलेले प्रमाणित आणि शास्त्रशुद्ध आंदोलन आहे. परमेश्वराशी आपला नित्यसंबंध आणि त्याच्याशी संबंधित कर्तव्यांची अंमलबजावणी या गोष्टींवर कृष्ण भावना आधारित आहे. या रीतीने कृष्ण भावनेद्वारे आपल्या वर्तमान मनुष्य देहातच जीवनाचे परमपूर्णत्व प्राप्त करता येते. आपण हे नेहमी लक्षात ठेवले पाहिजे की देहांतराच्या चक्रातून कित्येक लक्ष वर्षांच्या उत्क्रांतीनंतर जीवात्म्याला हा विशिष्ट मानव देह प्राप्त होतो. या विशिष्ट मानव देहातच इतर कनिष्ठ पशु देहातल्यापेक्षा भौतिक समस्या अधिक सहज रीतीने सुटू शकतात. डुक्कर, कुत्रे, उंट, गाढव इत्यादी पशूंच्या भौतिक गरजा या आपल्या भौतिक गरजांप्रमाणेच महत्वपूर्ण असतात. परंतु अशा पार्श्वदिकांचे भौतिक प्रश्न प्राथमिक अवस्थेतच सोडवले जातात. या उलट मनुष्याला प्राकृतिक नियमानुसार आनंदाचे जीवन जगता यावे म्हणून सर्व सुखसोयी दिल्या जातात. डुक्कर किंवा इतर जनावरांपेक्षा मनुष्याला अधिक चांगल्या रीतीने जगण्याची संधी का दिली जाते? एखाद्या उच्च स्तरावर असलेल्या सरकारी अधिकाऱ्याला सामान्य कारकुनापेक्षा आरामदायी जीवन व्यतीत करण्याकरिता अधिक चांगल्या सुखसोयी का दिल्या जातात? याचे उत्तर फार सोपे आहे. या महत्वाच्या अधिकाऱ्याला
सामान्य कारकुनापेक्षा अधिक जबाबदारीच्या स्वरूपाची कर्तव्ये पार पडावी लागतात. त्याचप्रमाणे आपली भुकेली पोटे भरण्यात नेहमीच दंग असणाऱ्या त्या जनावरांपेक्षा मनुष्य प्राण्याला अधिक उच्च प्रतीची कर्तव्ये करावी लागतात. प्रकृतीच्या नियमानुसार समाजाच्या आधुनिक पाशवी आदर्शांमुळे उदर भरण्याचे प्रश्न अधिक कठीण झाले आहेत. या तथाकथित सुधारलेल्या पशुतुल्य माणसांकडे आम्ही जेव्हा आध्यात्मिक जीवनाविषयी बोलावयास जातो, तेव्हा ते म्हणतात की आम्ही केवळ आमच्या उदरनिर्वाहाकरिता कार्य करतो आणि परमेश्वराविषयी काही विचार करण्याची आम्हाला गरज नाही. कष्ट करण्यास हे लोक उत्सुक असले तरी बेकारीचा प्रश्न अजूनही सुटलेला नाही आणि निसर्ग नियमांनी घालून दिलेल्या इतर अनेक अडचणीही आहेत. असे असूनही हे लोक उघडपणे परमेश्वराचे अस्तित्व मान्य करण्याच्या आवश्यकतेचा निषेध करतात. आपल्याला हा नरदेह डुकरांप्रमाणे किंवा कुत्र्यांप्रमाणे कष्ट करण्याकरिता दिलेला नाही, तर जीवनाचे परिपूर्णत्व प्राप्त करण्याकरिता दिलेला आहे. आपल्याला ही प्रसिद्धी जर नको असेल तर आपल्याला कठोर परिश्रम करावे लागतील, कारण प्रकृतीचे नियमच आपणास भाग पाडतील. जेव्हा कलियुगाचे शेवटचे दिवस येतील, त्या काळात लोकांना भाकरीच्या केवळ एका तुकड्याकरिता गाढवांसारखे कठोर परिश्रम करावे लागेल. या पद्धतीला सुरुवात झालेलीच आहे आणि दरवर्षी कमी पगारावर अधिक कष्ट करण्याची गरज वाढत जाणार आहे. असे असले तरी मनुष्य जन्माचा उद्देश जनावरांसारखे कष्ट करणे असा नाही, तर आणि जर मनुष्याने आपली कर्तव्ये पार पाडली नाही तर त्याला प्राकृतिक नियमानुसार नीच योनीत देहांतर करणे भाग पडते. प्रकृतीच्या नियमांप्रमाणे जीवात्मा जन्म कसा घेतो आणि भौतिक जगातील पदार्थांच्या उपभोगाकरिता त्याला साजेसे शरीर आणि इंद्रिये कशी प्राप्त होतात या संबंधी भगवद्गीतेत फार स्पष्ट वर्णन केलेले आहे. भगवद्गीतेत असेही म्हटले आहे की जे लोक परमेश्वर प्राप्तीचा प्रयत्न करतात, परंतु त्यांना हा परमेश्वर प्राप्तीचा मार्ग जर पूर्ण करता आला नाही, दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर त्यांना जर कृष्ण भावनेत पूर्ण यश प्राप्त झाले नाही, तर आध्यात्मिक दृष्ट्या प्रगत कुटुंबात किंवा श्रीमंत कुटुंबात जन्म घेण्याची संधी त्यांना दिली जाते. अपयशस्वी झालेल्या अध्यात्मेच्छूंना जर अशा श्रेष्ठ कुटुंबात जन्म घेण्याची संधी दिली जात असेल, तर मग ज्यांना आवश्यक असे यश प्राप्त झाले आहे त्यांच्याविषयी काय सांगावे. म्हणून भगवत प्राप्तीकरता केलेला प्रयत्न अपूर्ण असला तरी पुढील जन्म चांगला मिळण्याची हमी असते. आध्यात्मिक दृष्ट्या आणि भौतिक दृष्ट्या सुखवस्तू कुटुंबे आध्यात्मिक प्रगतीला हितवह असतात, कारण या दोन्ही प्रकारच्या कुटुंबामध्ये त्यांची आध्यात्मिक प्रगती पूर्वजन्मात अपूर्ण राहिली त्यांना या जन्मात पुढे प्रगत करण्याची संधी मिळते. आध्यात्मिक अनुभूती चांगल्या कुटुंबाने जे वातावरण निर्माण झालेले असते ते आध्यात्मिक ज्ञानाच्या अभ्यासाला अनुकूलन असते. भगवद्गीता अशा भाग्यवंत चांगल्या घराण्यात जन्म घेतलेल्या मनुष्यांना स्मरण करून देते की त्यांना हे सद्भाग्य त्यांच्या पूर्वजन्मीच्या भक्तिमय कृतींमुळे प्राप्त झाले आहे. दुर्दैवाने अशा कुटुंबात जन्मलेली मुले मायेने मोहित झाल्यामुळे भगवद्गीता विचारात घेत नाहीत. हरे कृष्ण. तर आपण इथे थांबूया आणि उर्वरित अध्यायाचं वाचन आपण उद्याच्या वर्गामध्ये करूया. मी प्रार्थना म्हणते आणि मग आपण थांबूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधु एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्ण.